नमस्कार मंडळी. तर आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमधलं मटण दाखवणार आहे. आणि मटण बनवायची 3-4 पद्धती आहेत. पण आज मी तुम्हाला असं साधं थपथपीत असं मटण करून दाखवणार आहे. तर चला आपण मटण बघूया कसं तुमच्या कोकणामध्ये केलं जातं ते. तर मटण करायसाठी मी आधी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हे बघा. हे मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मीडियम आहे मटण. कवळं पण नाहीये आणि जुनही नाहीये. तर हे मटण मी चांगलं धुवून घेतलेलं आहे. तर मटण आपल्याला आधी शिजवून घ्यायचं आहे. तर हे आहे बकऱ्याचं मटण. मी अर्धा किलो घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आधीच. हे बघा. आणि हे मटण म्हणजे जास्त जून पण नाही आणि जास्त कवळं पण नाही, मीडियम आहे. तर हे मटण आपण शिजवून घ्यायचंय. शिजवताना आपण आज तुम्हाला मी मालवणी पद्धतीतलं मटण दाखवणार आहे. हे बघा. पाणी घालायचंय. पाणी जास्त घालू नका, नाहीतर कुकरच्या बाहेर शिजवताना मग कुकरच्या बाहेर पाणी येतं. त्यामुळे थोडं पाणी घालायचंय. हे बघा. ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मटण मी आधी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि थोडीशी हळद घालायची. तर मी एक छोटा चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट पण घालते, कारण माझ्या मुलाला ह्याचं म्हणजे मटणाचं शिजवलेलं पाणी खूप आवडतं. त्यामुळे थोडंसं आलं लसूणची पेस्ट घातलेली मिक्स करून घ्यायचंय. हे बघा. मीठ घातले, थोडीशी हळद घातली. हे बघा. आता आपल्याला ह्याला 5 शिट्ट्या द्यायच्या, कारण हे मीडियम आहे मटण, जास्त कवळं पण नाहीये. आणि हे मटण आपण कुकरला 5 शिट्ट्या द्यायच्या कुकर गॅसवर. चिकन सुद्धा आणलेलं आहे मी, पण आज मी तुम्हाला फक्त मटण दाखवणार आहे मालवणी पद्धतीतलं. आपल्याला आता ह्याचं वाटण करून घ्यायचंय मटण शिजेपर्यंत. त्यासाठी मी गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. तवा जरा गरम होऊन द्यायचा आहे. तुम्ही कढई वापरली तरी चालेल, पण लोखंडी तव्यावर खोबरं बिबरं
जरा लवकर भाजलं जातं म्हणून मी लोखंडी तवाच वापरते खोबऱ्यासाठी. थोडंसं तेल घालून घ्यायचंय. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमधलं मटण दाखवते. प्लीज कमेंट करा. आणि लाईक सुद्धा करा. तर ह्यामध्ये मी 2 कांदे घालणार आहे उभे चिरून. कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. हाय साबले दाखवा पहिल्यांदा. सर मी मटण करणार आहे मालवणी पद्धत. मटण मी आधी शिजवायला ठेवलेलं आहे कुकरला. अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. हाय परशुराम. प्लीज कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लोखंडी तव्यावर कांदा वगैरे भाजायचा लवकर भाजला जातो. कढईमध्ये जरा वेळ लागतो भाजायला म्हणून मी तव्यावरच भाजते. मटण शिजायला ठेवले, 5 शिट्ट्या द्यायच्या. ताई ह्याच रेसिपीच्या शोधात होतो. अच्छा अच्छा, थँक्यू. मी 2-3 प्रकारचे मटणचे रेसिपी करते. कधी सुकं करते, कधी डायरेक्टली कुकरमध्ये सुद्धा करते. आणि कधी मी म्हणजे 3-4 पद्धती आहेत माझ्या करण्या, म्हणजे भरपूरच आहेत पद्धती. मी वेगळ्या पद्धतीत मटण करत असते. आज तुम्हाला मी एक साधी पद्धत दाखवते. म्हणजे मटण आधी शिजवून घ्यायचं आणि हे मी त्याचं वाटण तयार करते. प्लीज कमेंट करा. अच्छा, आणि लाईक करा प्लीज. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर भरपूर अशा नॉनव्हेज रेसिपी, हे म्हणजे फिशच्या रेसिपी तर खूप चांगल्या आहेत आणि पारंपरिक रेसिपी पण तुम्हाला भेटतील माझ्या चॅनलवर. मटणासाठी कधी पण लक्षात ठेवा कांदा वगैरे चांगला भाजायचा. हे बघा, क्या बना रही है. मैं आज मटन मसाला बना रही हूँ हमारे मालवनी स्टाइल में. हे बघा, कांदा भाजायला आलेला आहे. बारीक गॅस करते मी आता. हळदी पांचाल. हे बघा, मी आलं घातलंय. आलं लसूणची पेस्ट सुद्धा मी बनवलेली आहे. पण थोडंसं ह्या वाटणामध्ये पण घालायचं. लसूण घालते. हाय
साबले हे बघ. तर हे कांदा खोबरा सॉरी कांदा आलं लसूण थोडं भाजून घ्यायचं. ह्यामध्ये मी सुकं भाजणार आहे आणि ओलं खोबरं मी नंतर भाजणार आहे. प्लीज मेसेज हे सॉरी कमेंट करा प्लीज. चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. कांदा लसूण आणि अद्रक खोबरं हो कांदा लसूण आणि अद्रक हे मी आधी भाजून घेतलेले आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये हे बघा सुकं खोबरं घालणार आहे आणि ओलं खोबरं सुद्धा आहे पण हे मी वेगळं भाजणार आहे. शुअर हो शुअर. सर असं का बोलताय तुम्ही? तुम्ही पाहिजे तर तुम्हाला नाही भाजायचंय आलं लसूण तर तुम्ही आलं लसूणची पेस्ट केली तरी चालेल. पण ह्यामुळे ना चव बरी लागते आणि मी आलं लसूणची पेस्ट सुद्धा केलेली आहे. तर तुम्हाला मी जी दाखवते पद्धत त्या पद्धतीत तुम्ही करा आणि मग सांगा तुम्ही हे मटण कसं झालंय ते. हे बघा आता हे सुकं खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. क्या बना रहे हो? मटन मटन सर प्रमिला हाँ सॉरी लोखंडे. आज मटन मसाला बना रही हूँ मालवनी स्टाइल में. पाहिजे तर सर माझ्या चॅनलवर तुम्ही जा नक्की तुम्हाला रेसिपी आवडतील. त्याच्यात पण आहे मटन मसाला चिकन मसाला. पण त्यामध्ये कसं असतं आम्ही एडिटिंग करताना व्हिडिओ वगैरे ते जरा थोडा आम्ही कट करून राहतो. ह्याच्यामध्ये कसं आपल्याला सगळं माहित पडतं किती घातलंय काय प्रमाण लाईव्ह मध्ये म्हणून मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला तसा अंदाज कळेल सर. ना तुम्ही खूप छान करत आहात. भाजून चव छान येते. मी थोडं हे बघा आलं लसूणची पेस्ट सुद्धा केलेली आहे. हे बघा आलं लसूण आणि तुम्ही पाहिजे तर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक हिरवी मिरची किंवा 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. हे बघा आता खोबरं भाजायला आलंय. हे खोबरं मी आता काढून घेते. हे बघा सुकं खोबरं चांगलं भाजायचं. हे बघा गॅस तवा गरम झालाय खूप. थोडा गॅस बंद करते. आता मी ना ह्यामध्ये तवा जरा तर थोडा गार झालाय. गॅस चालू करते नाहीतर मग मसाला करपू शकतो. हे बघा तर मी हे 3 तेजपत्ता घेतले. दालचिनीचे 2-3 तुकडे. थोडेसे काळी मिरी 1 चमचा भर धने घेतले आणि 4-5 लवंग भाजून घ्यायचे. हे बघा थोडंसं जिरं घालायचं जास्त नाही. शाही जिरं असेल तर शाही जिरं घाला थोडंसं. आणि मटणामध्ये ना लक्षात ठेवा खसखस घालायची. छान लागते खसखस. हे बघा थोडीशी मी खसखस पण घालते. थोडंसं भाजून घ्यायचं. काढून घ्यायचं. ह्या सुक्या खोबऱ्यामध्ये सगळं भाजलेलं काढून घ्यायचं. ओलं खोबरं भाजून घ्यायचंय. ओलं खोबरं सुद्धा मटणामध्ये घालायचं त्यामुळे छान टेस्ट येते मटणाला. पण मी ज्या पद्धतीत करा म्हणजे सुकं खोबऱ्याचं वाटण आपल्याला वेगळं करायचंय आणि ओलं खोबऱ्याचं वाटण आपल्याला वेगळं करायचंय.
कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत, 3 शिट्या झाल्या. अजून 2-3 मी शिट्या देते. दगडफूल नाही. मालवणी मसाला येतं, पण जे आपल्याकडे अवेलेबल असतात ते मसाले घालायचे आपण. मोठी इलायची पण घालतात, पण मी जास्त नाही, काळी मिरी, लवंग असेच खडे मसाले घालते. कारण मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला असतो, त्यामुळे मी जास्त गरम मसाले नाही, फक्त हे एवढेच मोजके गरम मसाले मी वाटणात घालते. मालवणी मटण मसाल्यामध्ये पण गरम मसाला असतो भरपूर. गॅस बंद करते, कुकर झालेला आहे. त्या कुकरच्या कशा शिट्या फटाफट होतात. जर तुमच्याकडे दुसरा कुकर आणि त्या शिट्या, आणि गॅस बारीक करायचा आहे. गॅस बारीक करून 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे गॅस. लगेच बंद नाही करायचा आहे. 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर. हे बघा. प्लीज कमेंट करा. आता आपण पहिले सुकं खोबऱ्याचं वाटण करून घेऊया. हे थोडं खोबरं भाजू द्या आधी. सुकं खोबऱ्यामध्ये आपल्याला कोथिंबीर सुद्धा घालायची, तर तुम्ही भाजताना पण घालू शकता. मी वाटताना घालणार आहे. या आधी सुद्धा मी फिश रेसिपी दाखवलेल्या आहेत लाईव्ह मध्ये. हे बघा, खोबरं आता भाजायला आले. प्लीज कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. खोबरं झालेलं आहे भाजून. हे बघा, थोडं अजून लालसर भाजून, नाहीतर मग मटण गोडूस गोडूस लागणार. तुम्ही पाहिजे तर मटणाला मसाले वगैरे लावून पण तुम्ही मटण शिजवू शकता. आणि माझ्या ग्रुपवर शेअर ही करा. नक्की सर करा. सबस्क्राईब केला आहे ताई, जस्ट थँक्स. हे बघा, तुम्हाला आवडतील रेसिपी साध्या सोप्या पद्धतीत दाखवले, जास्त असे लांबवले सुद्धा नाहीयेत मी रेसिपी. झटपट अशा रेसिपी दाखवले. तर झालेलं आहे. थोडं खोबरं आपल्याला थंड करून घ्यायचं, तोपर्यंत आपण सुकं खोबऱ्याचं वाटण करून घ्यायचंय. तर हे बघा, खडे मसाले काही थोडेफार घातले, घातलेले आहे. तर जरा वाटण करून घ्यायचंय. कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे. हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे, हे वेगळं करायचं आपल्याला. थोडं पाणी सुद्धा घालायचं आपल्याला वाटताना.
वाटण तयार करून घेतलंय बघा, काढून घ्यायचं आपल्याला. हे केलंय मी सुकं खोबऱ्याचं वाटण. आता आपल्याला जे ओलं खोबरं मी भाजून घेतले ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं. ओलं खोबरं सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं. त्यात सुद्धा थोडं पाणी घालायचं. हाय मंगल मॅडम. ते आपण मटण करून घ्यायचं. अजून कुकर थंड झालेला नाहीये. कुकर थंड होईपर्यंत आपण कांदा वगैरे परतून घ्यायचंय. थोडं तेल घालायचंय. तेल घातलेलं आहे.
तेजपत्ता घालायचा आहे. हाय मंगल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खडे मसाले मी मगाशी वाटणामध्ये वापरलेले आहेत, त्यामुळे मी खडे मसाले तेलामध्ये वापरणार नाहीये. आता आपल्याला कांदा घालायचा आहे यामध्ये. तर मी 2 कांदे घेतले, बारीक चिरून घेतले. कांदे छोटे आकाराचे होते. हे बघा, कांदा आपल्याला परतून घ्यायचा. तुम्हाला मटणामध्ये टोमॅटो घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरी चालतो. आमच्याकडे कोकणात टोमॅटोचा वापर जरा कमी असतो मटणामध्ये वगैरे. एखादा टोमॅटो घातला तरी काही हरकत नाही. कांदा परतताना थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची. कांदा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर गोडूच लागणार मटण. लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. लता, हाय मॅम. आज मी मटण मसाला करते, म्हणजे तपतपीत असं मटण बनवणार आहे मालवणी पद्धतीचं. हे बघा, चिकन सुद्धा करणार आहे, पण चिकन मी दाखवलेलं नाहीये आज तुम्हाला, फक्त मटणच दाखवलंय. तर आपण गॅस बारीक करूया कांदा परतेपर्यंत. मटणही म्हणजे कुकर थंड झालेले ते तुम्हाला दाखवते. वाटण करून घेतलंय, सुकं खोबऱ्याचं वाटण आणि हे ओलं खोबऱ्याचं वाटण रेडी आहे. तर बघूया, हे बघा, हो का मटण आहे, हो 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 मटण आहे, मालवणी पद्धतीत करणार आहे. तर मटण बघूया किती शिजलंय. थोडं शिजायला बाकी, म्हणजे अजून थोडं 15-20 मिनिटं लागणार तरी शिजायला. 15 मिनिटं तरी पाहिजे. तर ह्याचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं. तर कांदा आधी बघा परतून झालेला आहे, हे बघा. ह्यामध्येच आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची. मी खोबरं भाजताना, सुकं खोबरं भाजताना सुद्धा मी त्याच्यात आलं लसूण घातलेलं आहे, पण थोडं घातलंय. तर ह्यामध्ये 2-2.5 चमचेभर आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची. परतून घ्यायचे, कारण कच्चापणा गेला पाहिजे आलं लसूणचा. नॉनव्हेज खाऊन तब्येत झाल्याच पाहिजे, हो तर. आमच्या कोकणात तर पाहिजेच मासे. हे बघा, त्यामध्ये मी टोमॅटो, कोकणामध्ये जास्त टोमॅटोचा वापर करत नाही नॉनव्हेज मध्ये, म्हणजे ह्याच्यामध्ये मटणात वगैरे. पण मी एखादा घालते, तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातला तरी चालतो. बिना टोमॅटोचं पण मटण खूप छान लागतं. टोमॅटो शिजायसाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय, म्हणजे लवकर हा टोमॅटो शिजला जातो.
लाईक नंबर 17. थँक्यू. आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तुम्हाला रेसिपी खूप आवडतील, कारण पारंपरिक मालवणी रेसिपी आहे त्याच्यामध्ये. फिश वगैरे रेसिपी खूप चांगल्या आहेत त्याच्यामध्ये. धोंडस, खोबऱ्याची कापा, घावणे, आंबोळ्या, उकड्या तांदळाच्या इडल्या. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लगेच शिजला जातो. हे बघा, हे परतून घेतले मी. ह्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर मी जास्त मसाले असे काही वापरत नाही, फक्त मालवणी मसाला घालणार आहे. आणि कलरसाठी म्हणून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे, त्यामुळे कलर चांगला येतो. हे बघा, 1 चमचाभर मी काश्मीरी मिरची पावडर घातले. हे बघा, ह्यामध्ये आपल्याला मालवणी मसाला घालायचा. तिखट आपल्या आवडीप्रमाणे मी 2-2.5 चमचाभर घालते, कारण मटण असल्यामुळे थोडंसं झणझणीत पाहिजे. मिक्स करून घ्यायचंय. मसाला करपेल म्हणून आपल्याला काय करायचंय, हे मटणाचं जो आपण शिजवलेलं पाणी आहे ते थोडंसं घालायचं चमचाभर. आणि ह्यामध्ये आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यामुळे मसाला चांगला शिजला जातो आणि मटणाला कलर सुद्धा छान येतो. हे बघा, प्लीज लाईक करा आणि कमेंट करा. प्लीज कमेंट करता करता जेवण करायला बरं वाटतं. आणि बोलत बोलत जेवणही लवकर होतं. हे बघा, मसाला व्यवस्थित परतून घेतलाय. आता आपण ह्याच्यामध्ये काय करायचंय, मगाशी मी खोबरं, सुकं खोबरं, कांदा, खडे मसाले, कोथिंबीर ह्याचं वाटण केलं होतं, तर ते आपल्याला घालायचं आहे. हे बघा, 1 छोटी वाटीभर मी घातलेलं आहे. एवढं मी ठेवते, कारण मी चिकन सुद्धा करणार आहे, त्यात वापरायचंय मला. उत्तम आहार शाकाहार. हो, बरोबर. माधवी, प्लीज लाईक करा. आता हे खोबरं ना, आपल्याला सुकं खोबरं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. त्यामुळे ना मटणाला चांगला असा रंग छान येतो आणि मटण टेस्टी लागतं. म्हणून सुकं खोबरं आपल्याला वेगळं वाटण करायचं होतं आणि ओलं खोबरं आपल्याला वेगळं वाटण, कारण मटण अजून थोडं शिजायला पाहिजे. तोपर्यंत आपण काय करायचंय, मटणाचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं. कारण मटण अजून शिजायचं बाकी आहे, त्यासाठी आपल्याला पाणी लागणारच आहे. आपण हे पाणी वापरायचं आहे. आणि हा जरा मटण शिजलं की आपण याच्यात अजून एक मसाला घालणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते. उघडपणे मांसाहार करणाऱ्यांना लाईक करत नाही. ओके, नका करू, ठीक आहे. मंगल, हे बघा, झालेले वाटण परतून घेतले.
माधवीच्या मांसाहार सुवेदार प्राण्यांचा आहार आहे. ओके, ठीक आहे. हे तुमचं मत आहे. आमची मतं वेगळी आहेत. मी मांसाहार आहे म्हणून मी लाईक केलं. थँक यू. सगळ्यांच्या आपले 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 विचार आहेत. तर हॅलो ज्योती मॅम. हाय मॅम. व्हिडिओला व्हॉल्यूम नाही. हा मी जरा म्यूट केलं होतं म्हणून. आता हे खोबरं आपलं परतून झालेलं आहे बघा. सुकं खोबऱ्याचं वाटण आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मटण घालून घ्यायचंय. तर हे मटण थोडं अजून शिजायला पाहिजे. हे बघा. मिक्स करून घ्यायचंय. आता हे आपल्याला वाफेवर मटण 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं. नंतर आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचंय, पण मटण थोडं अर्धी शिजलं पाहिजे. नित्यपणे शाकाहार करणारे व्यक्तीच सुदृढ आणि निरोगी राहतात. हो, बरोबर बोललात ताई. आपल्या शरीरामध्ये थोडं तरी नॉनव्हेज म्हणजे अंड वगैरे असं गेलंच पाहिजे. आता माझी मुलं हे मटण आम्ही जेव्हा बॉईल करतो त्याचं पाणी आम्ही मुलांना पियायला देतो. आवडीने खातात ते मुलं. म्हणून त्याच्यात थोडंसं मी मीठ, हळद, आलं लसूणची थोडीशी पेस्ट घातलेली आहे. त्यामुळे जरा ते टेस्ट येते. अळणी असलं तरी पण ते मुलं खातात आवडीने. हाय. आता आपण काय करायचंय? थोडे परतून घ्यायचंय. मटण थोडं शिजावं लागणार आहे, कारण थोडं शिजलं नाहीये. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर हे मटणाचं शिजवलेलं पाणी घालणार आहे मी. तर हे मटण तुम्हाला किती पातळ पाहिजे? जर तुम्हाला असं थपथपीत पाहिजे तर तुम्ही पाण्याचा वापर कमी करायचा. आता हे मटण आपल्याला 10 मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचंय. प्लीज कमेंट करा. तोपर्यंत
अनिकेत, हाय. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आला असेल तर लाईकसुद्धा करा. रमेश, हाय सर. नाली, हाय सर. हाय मॅम. काय केलं मी आज मटन मसाला करते, म्हणजे थपथपीत असं मटन करते मालवणी टाईपमध्ये. तर ह्यामध्ये मी सुकं खोबऱ्याचं वाटण वापरलेलं आहे. आता हे मटन जरा 10 मिनटं आपल्याला शिजवायला द्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यात ओलं खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. कुठून आहात? सावंतवाडी, कोकणातून. हॅलो मॅम, मध्ये मध्ये तुमचा व्हॉल्यूम जातोय. हां, मी म्यूटमध्ये मध्ये करते कारण आता हे मटण आपल्याला 10 मिनटं वाफेवर बारीक गॅसवर शिजून द्यायचं आहे. प्लीज कमेंट करा. अरे मी मालवण. अच्छा अच्छा, हाय. राहतो मुंबईला. हो, ओके. मी पण खरं तर मुंबईची आहे, पण लग्न करून मी सावंतवाडीत आले. नवरा माझा इकडचा आहे गावातला, आणि मम्मी पप्पा माझे मुंबईला राहतात. तर मॅम तुम्ही मध्ये मध्ये सांगताय की आवाज जातोय, पण मॅडम मी म्हणजे बाजूला जेवणसुद्धा वेगळं करते. चिकन करत आहे. हो हो, खूप छान. गावी खूप बरं वाटतं. मुंबईला एवढा क्राऊड असतो, दगदगी जीवन आहे मुंबईचं. पण लहानाची मोठी मी मुंबईलाच झाले, त्याच्यामुळे मुंबई पण आवडते मला. चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई मेरी जान. बरोबर, मुंबई मेरी जान. मुंबई सगळ्यांचीच जान आहे. मुंबईला कुठलाही माणूस उपाशी राहत नाही.
प्लीज कमेंट करा. एका साईडला मी चिकन सुद्धा करते, पण आज मी तुम्हाला फक्त मटन मसाला दाखवते. तर आमच्या घरात सगळेजणच मटण खात नाही, कुणाकुणाला आवडत नाही मटण, त्यामुळे मला चिकन बनवावं लागतं मटण आणलं की. आणि मी सुद्धा मटण खात नाही, मला आवडत नाही, त्यामुळे मी पण माझ्या मिस्टरांना आणि ह्यांना सगळ्या घरातल्यांना मटण आवडतं, त्यांच्यासाठी मला बनवावं लागतं. मटण जर जून असलं म्हणजे जास्त हे तर त्याला शिजवायला वेळ लागतं, आणि कवळं असलं तर लवकर होतं. माझी आई बोलते मसाला कमी झाला, राग आला ना ताई? कमी झाला? अच्छा अच्छा. नाही, कसं आहे माहिती, आम्ही तिखट थोडं कमी खातो, नाहीतर मग ॲसिडिटीचा त्रास होतो आणि मग पोटात जळजळ वगैरे होते अति गरम मसाले घातल्यामुळे. मला पण आवडतं मालवणी मटण. थँक्यू दीपा, थँक्यू. तुमची आई बरोबर बोलली, कारण कधी आहे आपला मालवणी माणूस जो आहे, आम्ही झणझणीत पण खातात काही काही जण, पण आम्ही जरा थोडं मटण कमी, म्हणजे तिखट मी म्हणजे आमच्या घरात तिखट थोडं कमी खातो, त्यामुळे मी मसाल्याचा वापर थोडा कमी केला. अजून मी ह्याच्यामध्ये हे बघा एव्हरेस्टचा चिकन मसाला घालणार आहे. चिकन मटण तुम्ही कुठलाही पण एव्हरेस्टचा घालायचं, छान टेस्ट येते. तर हा पूर्ण मी एक पॅकेट घालणार आहे, त्यामुळे पण ते नंतर घालणार आहे, जरा हे मटण शिजून द्यायचं आपल्याला. मी कधी कधी कुकरमध्ये सुद्धा म्हणजे सगळं आपण मसाला वगैरे लावते, आणि डायरेक्ट कुकरला पण मी मटण करते. मला पण आवडतं मालवणी मटण. यू फ्रॉम मॅडम? हे आपण परतून घ्यायचं. सावंतवाडी, सावंतवाडी कोकण. मी कधीच नॉनव्हेज देत नाही बनवायला. का सर, का नाही देत बनवायला? तुम्ही छान बनवत असाल म्हणून तुम्ही तुमच्या बायकोला करायला देत नसणार, असं असेल. कारण काही काही लोक मस्त करतात, पुरुषांना मटण असं छान येतं बनवायला इथे. आईला मस्त जमतं. अच्छा, आई, हां आई, सगळ्याच आईला मटण वगैरे, कारण त्यांना माहिती असतं ना प्रमाण किती काय ते, त्याच्यामुळे. माझी मम्मी सुद्धा छान बनवते चिकन, वजरी मस्त. मी कधी गेली मम्मीकडे की पहिली वजरी खाते, मला वजरी खूप आवडते, आणि ती खूप छान वेगळ्या पद्धतीत सुकी अशी वजरी करते. तिची बनवण्याची पद्धत, तिच्या हाताला टेस्टच वेगळी. तर हे मटण अजून थोडं शिजलं पाहिजे, पण काय माहिती तेवढा वेळ तुम्ही
कमेंटसुद्धा करा. हे बघा शिजलेलं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, मगाशी मी ओलं खोबऱ्याचं वाटण केलं होतं वेगळं, हे घालायचं आहे वरून. हे बघा खोबऱ्याचं वाटण आम्ही असं वरूनच घालतो जरा मटण शिजल्यावर. हे बघा ह्यामध्येच आपल्याला चिकन मसाला सुद्धा घालायचा आहे. थोडासा ठेवते मी चमच्यावर. चव बघायची, मीठ वगैरे. माझी मम्मी काय करते, असं फोडणीला वगैरे देते आणि चिकन मटन वगैरे शिजायला आलं की वरून खोबरं घालते, म्हणजे वाटण घालते. जे आता मी वाटण केलेलं आहे ना, कांदा वगैरे ते. हे बघा मसाला वगैरे जर तिखट असेल, जर मटण तिखट झालं नसेल तर ह्यामध्ये आपल्याला मसाला घालून घ्यायचा किंवा हिरवी मिरची घालायची आपण. मुंबईची आठवण येते का? येते, पण आता कसं मला 13 वर्ष झाली आहेत ना, त्याच्यामुळे एवढी नाही. स्टार्टिंगला जरा यायची, आता नाही. आता माझं जाणंच वर्षातून एकदा होतं. मीठ कमी आहे, मीठ घालते. थोडासा हा चिकन मसाला घालायचा उरलेला आहे तो. पूर्ण 1 पॅकेट घातलंय मी 10 रुपयाचं. ह्यामध्येच आपला थोडासा मालवणी मसाला. जरासं तिखट कमी आहे. त्या आई बरोबर बोलल्या, तिखट कमी आहे. आईला बरोबर अंदाज कळतो. हे बघा आता हे आपल्याला अजून 5-10 मिनिटं शिजून द्यायचं. मग हे मटण तयार आहे. तुम्हाला जर हे मटण अजून जर थपथपीत करायचं असेल ह्याच्यात मी हे बघा पाणी आपण थोडंसं घालून घ्यायचं. पण एवढं ओके आहे, त्याच्यामुळे मी जास्त पातळ करणार नाही आहे. हे मी असं झाला 5-10 मिनिटं बारीक गॅसवर शिजून देते. थोडीशी वरून कोथिंबीर सुद्धा घालायची. आता उन्हाळ्यामध्ये ना ओले काजू येतात तेव्हा मस्त लागतं, म्हणजे ओले काजू घालून मटण मस्त. भाकरी बनवली का? भाकरी बनवायची आहे, आता बनवणार, पण ते लाईव्हमध्ये मी दाखवणार नाही. मी आज फक्त मटण दाखवणार. तांदळाची भाकरी करणार आहे त्याच्याबरोबर. झाकण ठेवून आपल्याला हे मटण 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा एका बाजूला मी मटण सुद्धा चिकन सुद्धा ठेवलेलं आहे. हे बघा चिकन पण मी करणार आहे, पण चिकन मी सुकं करणार आहे. यात मी टोमॅटो वगैरे नाही घातलाय, फक्त कांदा घातलाय. लिंबाचा रस घातलाय मी, म्हणजे सगळे मसाले लावून घेतले. छान लागतो. आणि आता ह्याला फक्त वाटण घालायचंय, मी सुकं करणार आहे म्हणून. मटण आता 10 मिनिटं आपण बारीक गॅसवर शिजून घेऊया. एवढंच आहे. ह्यामध्ये अजून काही घालायची तुम्हाला गरज नाही. तिखट वगैरे जर कमी असेल तर घालायचं आहे. मस्त बेस्ट आहे. मिस द फूड. थँक्यू. तर
आता एवढा वेळ तुम्ही थांबू शकत नाही, 10-15 मिनिटं लागतील तरी अजून बारीक गॅसवर. तर कसं वाटलं हे मालवणी पद्धतीचं केलेलं मटण? आवडलं असेल तर तुम्ही नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. उद्या पण तुम्ही अशाच टाईम म्हणजे 12-1च्या टायमाला मी लाईव्हमध्ये येते. त्यामध्ये मी म्हणजे रोजचं जेवण काय करतो आपलं मालवणी, आमच्या मालवणी पद्धतीमधलं ते मी तुम्हाला दाखवते. तर नक्की उद्या लाईव्हमध्ये या. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की प्लीज सबस्क्राईब करा. आवडलं असेल तर लाईकसुद्धा करा. आणि चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की जॉईन व्हा. मी नक्की येणार. तर हा लाईव्ह मी आता इकडेच एंड करते. धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीसाठी उद्या नक्की लाईव्हमध्ये या. एक ते 12च्या दरम्यान, 12:30च्या दरम्यान मी येते. ती 1-1:30 वाजेपर्यंत लाईव्ह घेते. म्हणजे जेवण मी सगळं दाखवते, फक्त भात नाही दाखवत. पण डाळ काय बनवतात, भाजी काय बनवतात, आमच्याकडे मालवणी पद्धतीमधल्या कशा पद्धतीत बनवलं जातं जेवण. जर कुणाला मालवणी पद्धतीचं जेवण आवडत असेल आणि जर येत नसेल तर नक्की माझ्या लाईव्हमध्ये तुम्ही नक्की जॉईन व्हा आणि रेसिपी तुम्ही पण ट्राय करा, आवडतील तुम्हाला. तर चला भेटूया आपण पुढच्या लाईव्हमध्ये. धन्यवाद. जबरदस्त. मी नक्की येणार. नक्की या, नक्की या. धन्यवाद.